अमर 11 और मिरकौड़ा के दरमियान ये महत्वपूर्ण मुकाबला आप देख रहे हैं। अमर 11 टीम ने टॉस जीता और पहले गेंदबाजी करने का फैसला लिया। विराज पहला ओवर लेकर अराउंड द विकेट से अरबाज स्ट्राइकिंग एंड पर मौजूद है। देखिए यहाँ पर ये भी मुकाबला कुछ टीमों के लिए काफ़ी ज़्यादा महत्व रखता है, जिससे लीग में इस प्रतियोगिता के जिस तरीके से परफॉर्मेंस रहे हैं, कुछ माइनस पॉइंट होने के बाद भी क्वालिफाई कर गए थे सुपर 8 को, तो वैसे माहौल यहाँ पर सुपर 8 में देखने को मिला है। कुछ टीमों का तो चित्र स्पष्ट हो चुका है और सबसे ज़्यादा रिलैक्स ज़रूर टीम रहेगी तुलसुंदे की, जो कि 3 में से 3 मुकाबले जीत कर नंबर 1 पर विराजमान रहेगी। लेकिन इस मुकाबले के ऊपर कुछ टीमों का अस्तित्व टिका हुआ है। विराज की अच्छी गेंद थी, बैक ऑफ द हैंड से गेंद की डॉट गेंद आती हुई अरबाज। इनका बल्ला थोड़ा सा पिछले 2 मुकाबले में शांत रहा है, लेकिन यहाँ से बल्ला बोलना बहुत ज़्यादा ज़रूरी है। फुल टॉस गेंद डिक्लेयर क्षेत्र में जाएगी 2 रनों के लिए। रन संख्या बढ़ेगी इस 2 रनों के साथ। 2 रन, खाता खुला है ऑल मिरकौड़ा टीम का। विराज अराउंड द विकेट, इस बीच जड़ में गेंद की थी, रोकना चाहते थे शुभम, लेकिन गेंद जाएगी डिक्लेयर जोन में। 2 रनों के लिए जरूर गेंद चली गई, लेकिन शॉर्ट रन का इशारा दिया गया है। वो जो लाइन है उसको जरूर टच किया है अरबाज ने, जिसकी वजह से यहां पर जो रन नहीं जोड़े जाएंगे स्कोर कार्ड में। तो विराज फिर से एक बार गेंदबाजी मार्ग पर, पहली ओवर की अब आखिरी गेंद रहेगी। लिस्टम की काफी बाहर थी, अच्छी फील्डिंग विकेटों के पीछे, वाइड का इशारा आता हुआ जरूर 3 रन बनते हुए। काफ़ी टफ लेवल के गेंदबाज के वी स्टार चैंपियंस ट्रॉफी में विराज जो है और मिरकौड़ा की ओर से खेलते हुए नजर आए, लेकिन इस बार अम्मार 11 की ओर से अरबाज को बाहर का रास्ता दिखाया, विकेट मिलते हुए। बेहतरीन गेंदबाजी, पहले ओवर का खेल समाप्त हुआ, रन बने हैं 3, 1 विकेट के नुकसान पर। डीजे शुभम गोलंदाजी मार करून षटक क्रमांक वैयक्तिक पहिला आणि सगळ्याकडून दुसरं षटक शुभम, आणि पहिला चेंडू परफेक्ट मिसाईल इथे होतं, ब्रह्मास्त्र इथे यष्ट उद्ध्वस्त केले जात आहेत, दुसऱ्या विकेटचं पतन। दाखल केले जाते आहे जर्सी क्रमांक 15 इब्राहिम उर्फ इब्बू, आणि पहिला चेंडू एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये 2 धाब्यांसाठी इथे खेचण्यात येतोय। कोणत्याही प्रकारची ताकद नाहीये, चेंडूवरती नजाकत दाखवायची आहे आणि ते दाखवले जाते। नंतरचे चेंडू ब्रह्मास्त्र इथे वापरले जाते, टू टार्गेट गोलंदाजी केली जाते। डॉट बॉल येतोय प्रत्यार मीडियम पेसर किल्ला चेंडू पेसर हरवता आउट ऑफ द पार। चेंडू इथे क्षेत्ररक्षकाला बाय बाय करत चाललाय, बडलांच्या बाहेर येतोय एसपीएलचा षटकार। या षटकाराच्या मदतीने धावसंख्या 11 वरती, आणि त्यात नंतरचा अजून एक दिल गया मौका तो दर दिया चौका, आणि चौकाराच्या मदतीने धावसंख्या 15 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल।
वरती जाऊन पोहोचली असेल. अप्रतिम फटका लाजवाब इथे खेळ होता. 4 धावा खेळलेत. नक्कीच अंबार 11 या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकत प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि आतापर्यंत ऑल मिरकॉड फलंदाजांना चकडून ठेवलंय. ज्या पद्धतीची गोलंदाजी राहिली आहे, सेवेंद्र याने पूर्ण स्पर्धेमध्ये अप्रतिम गोलंदाजी केली आणि या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये ही गोलंदाजी तुमच्या संघाला उपयुक्त होईल. परंतु लेग बाईटच्या स्वरूपामध्ये 2 धावांचा इशारा दिला जाईल संकेत सरांच्या माध्यमातून आणि या 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल 21 या आकड्यावरती 2 गड्यांच्या मोबदल्यावरती. पाहूया सेवेंद्रच्या या षटकामध्ये या पंचकामध्ये किती धावा सन्नान आपला बॅटमधून कुटेल. चांगला चेंडू होता, निश्चितच लेगस्टंपच्या बाहेर चेंडू गेला, वाईटचा इशारा दिला जाईल. या अतिरिक्त धावेने धावफलक पुढे सरकेल ऑल मिरकॉडा संघाचं 22 या आकड्यावरती. नक्कीच जर या मॅच मध्ये ऑल मिरकॉडा संघाने विजय संपादन केला तर चित्र वेगळं दिसू शकतं. परंतु अंबार 11 हा संघ मैदानामध्ये विजयासाठी संघर्ष करताना दिसेल. चांगला चेंडू होता, तितका चांगला फटका आणि सन्नानच्या बॅटमधून हा खणखणीत चौकार पाहायला मिळतोय. या चौकारानेशी ऑल मिरकॉडा संघ यावेळेला धावफलक जोडतोय 26 2 गड्यांच्या मोबदल्यावरती. चांगली फलंदाजी करतोय. माहिती आहे या वेळेला धावांची गरज आहे ऑल मिरकॉडा संघाला. सेवेंद्र ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय त्याच्या विरोधामध्ये आक्रमण केलं जात आहे. वाईड +2 अशा 2 धावा जोडल्या जातील असं चित्र जर का मैदानामध्ये दिसलं तर अंबार 11 हा संघ अडचणीत सापडू शकतो. पहिल्या 2 सामन्यामध्ये 1 विजय संपादन त्यांनी केला आहे. जर यावेळेला अंबार 11 या संघाने विजय संपादन केला तर त्यांना या स्पर्धेमध्ये जिवंत राहण्याची संधी असेल. परंतु या मॅचमध्ये या चुका तुम्हाला स्पर्धेच्या बाहेर घेऊन जाईल. सेवेंद्र चुका मैदानामध्ये करतोय आणि या चुका तुम्हाला पराजयाच्या छायेत नेतील. 30 धावा धावफलकावर जोडल्या गेल्यात आणि ऑल मिरकॉडा संघ एक चांगल्या टार्गेटच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय. आणि पाहूया कशा पद्धतीने यापुढील चेंडू सेवेंद्र करेल. सर्व खेळाडू कानमंत्र देताना 8 खेळाडूंचे 8 कानमंत्र. कोणता कानमंत्र आत्मसात केला जाईल, कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाईल. प्रेशर आहे या सामन्याचं देखील. सहजरित्या कोणताही संघ या ठिकाणी जिंकणार नाहीये, त्यांना परिश्रम करावे लागतील. प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हटलं जातं आणि यावेळेला पाहूया दोन्ही संघ कशा पद्धतीने खेळ करतील. चांगला चेंडू होता, यष्टीरक्षकाने केलेली चूक. बाईटच्या स्वरूपामध्ये 2 धावा जोडल्या जातील ऑल मिरकॉडाच्या खात्यामध्ये. या 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल 32 या आकड्यावरती. यापुढील चेंडू चांगला चेंडू होता, तितकाच चांगला फटका आहे, दणदण करत जाईल सीमारेषा पलीकडे. 6 धावांसाठी सन्नानच्या बॅटमधून निघतोय हा खणखणी षटकार, SPL षटकार. या षटकाराने धावफलक मित्रांनो आपण पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती 38 2 गड्यांच्या मोबदल्यावरती. असं वाटलं होतं ऑल मिरकॉडा संघ 25 ते 30 धावांवरतीच ऑल आउट होतोय की काय, परंतु सन्नानीची खेळी मैदानामध्ये अप्रतिम होताना पाहायला मिळते. नाणेफेकीचा कौल अंबार 11 संघाने जिंकला, परंतु पहिलं षटक जर का सोडलं तर उर्वरित 2 पंचकामध्ये अप्रतिम फलंदाजी राहिले. उर्वरित पंच घेऊन आलाय मैदानामध्ये राजेश, याने मागच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती. आपल्या संघाला विजय संपादन करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला होता हा राजेश. आता पंचांच्या डाव्या बाजूने म्हणजे ओव्हर द विकेटने गोलंदाजी करेल इब्राहिम आहे स्ट्रायकिंग एंडला. त्याच्या बॅटमधून धावा येत आहेत. स्लोअर गतीने टाकलेला हा चेंडू. पंचक आहे, 5 चेंडू फेकले जातील, त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा बनवाव्या लागतील. 38 2 गड्यांच्या मोबदल्यावरती. यावेळेला फुलटॉस चेंडू होता, नॉन स्ट्राइक एंडला सन्नान त्याच्या डोक्याला आदळून चेंडू जातोय. आता बॉक्स क्रिकेटमध्ये देखील हेल्मेट घालावं लागणार की काय हे चित्र मैदानामध्ये पाहायला मिळतंय. पंचांचा निर्णय अजून आमच्याकडे आलेला नाहीये. ज्या पद्धतीने फटका लगावला गेला 0.5च्या दिशेने गेला होता, सन्नान नॉन स्ट्राइकला एंडला होता, परंतु खाली वाकण्याच्या आधीच चेंडूने त्यांच्या डोक्याचा वेध घेतला. हेल्मेट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. लेदर क्रिकेट खेळत असताना हेल्मेट खूप महत्त्वाचा आहे निश्चितच. त्याचबरोबर आपण एक प्रवास करत असतो, त्या प्रवासादरम्यान देखील हेल्मेट असणं खूप गरज आहे. आणि या वेळेला ज्या पद्धतीने चेंडू आदळला गेला, आम्ही निश्चितच प्रार्थना करू की सन्नान हा सेफ असेल आणि सेफ आहे. त्यांच्या चेहऱ्याचं स्मित हास्य सांगते जोरात चेंडू आदळलाय, याचा रिझल्ट उद्या मिळणार आहे. परंतु या वेळेला
संघाला किती यश मिळते पाहूया. 2 धावांचा इशारा, चांगला निर्णय आहे. मैदानाच्या आतमध्ये जेव्हा एखाद्या खेळाडूला चेंडू आदळून जातो त्यावेळेला चौकार अथवा षटकार अथवा धावा दिल्या जातात आणि योग्य निर्णय मैदानामध्ये आलेला आहे. 40 धावा आहेत. या स्पर्धेतील उच्चांक धावसंख्येचा पाठलाग करत असताना तुळसुंदी या संघाने बाजी मारली आणि ऑल मिरकोडा संघ अप्रतिम कामगिरी करतोय. वर पिच टाकलेला चेंडू विराजच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण, 1 धाव पूर्ण केली जाईल. आता सन्नान स्ट्रायकिंग एंडवरती आहे. जो चेंडू त्यांच्या डोक्यावरती आदळलाय त्या आदळलेल्या चेंडूचा राग आता येणाऱ्या चेंडूवरती तो काढणार का हे देखील प्रश्न असेल. पाहूया. सन्नान आहे स्ट्राईकवरती. मोठ्या फटकीची गरज आहे संघाला. पाहिलं तर 41 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात. निश्चितच चांगला फटका होता. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. निर्धाव चेंडू, चांगला मिडल केला होता. धावांची गरज आहे या उर्वरित चेंडूवरती. सन्नानच्या बॅटमधून फुल टॉस चेंडू कव्हरच्या दिशेने टोलावलाय. 1 धाव निश्चितच प्राप्त केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील केला जाणार नाही, कारण का SPL मध्ये फक्त आणि फक्त 1च धाव धावून पूर्ण केली जाईल हा नियम आहे. तर पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर ऑल मिरकोडा संघाने धावा जोडल्यात. यावेळेला 42 आणि 43 धावांचं उद्दिष्ट दिलंय यावेळेला अम्मार 11 या संघाला. जर यावेळेला अम्मार 11 या संघाने या 43 धावा पूर्ण केल्या तर वैयक्तिक हा दुसरा विजय असेल. तर तदनंतर या आजच्या रजनीमधील आपल्याला शेवटचा सामना पाहायला मिळेल. ऑल सोमेश्वर आणि जयभैरी मुरुगवाडा यामध्ये देखील एक चुरस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सर्व संघांचे जर का गुण बरोबरीमध्ये सुटले तर आपल्याला दुसऱ्या रजनीमध्ये जावं लागेल सौरभ मयेकर सरांच्या इकडे. कोण मायनसमध्ये आहे, कोण प्लसमध्ये आहे, कोण वरती आहे, कोण खालती आहे, कोण काल खेळणार हे आपल्याला पाहायला उद्या, काल नाही उद्या. मी काय बोलतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. पाहायला गेलं तर अंतिम रजनीमध्ये या टॉप 4 मध्ये जागा मिळवण्यासाठी हे दोन्ही सामने महत्त्वाचे आहेत. तर या सामन्यावरती दुर्लक्ष केलं जाणार नाहीये. जर ऑल मिरकोडा संघाने ही बाजी मारली तर तुम्हाला माहिती आहे काय आहे निर्णय. यस, म्हणूनच म्हटलं हा सामना जर आणि तर वरती टिकून राहिलाय. आता प्रार्थना इथून हेच करतील मला वाटतं जयभैरी मुरुगवाडा आणि ऑल सोमेश्वर की हा सामना ऑल मिरकोडा संघ जिंकू दे. यस, आणि जर का या वेळेला ऑल मिरकोडा संघाने बाजी मारली तर पुन्हा एकदा प्रश्न आहे. ऑल सोमेश्वर समजा ऑल मला वाटतं जयभैरी मुरुगवाडाला हरवण्यामध्ये यशस्वी झाला तर त्यांचे देखील 4 गुण होतील आणि त्यामध्ये देखील ॲव्हरेज पाहायला जाईल. जर तर शेवटपर्यंत आहे, शेवटच्या सामन्यापर्यंत आहे. परंतु या वेळेला हे दोन्ही सामने कशा पद्धतीने होणार पाहूया. आपण नंतर विचार करूया तरचा. आता जर काय होणार त्याकडे लक्ष देऊया. मैदानामध्ये जिंकण्यासाठी गरज आहे 43 धावांची. पाहायला गेलं तर मित्रांनो यावेळेला अम्मार 11 बॅटिंग लाईनअप खूप स्ट्रॉंग आहे. तर पाहूया समोर आहे यावेळेला प्रथमेश सूद 9200 रुपयाची बोली न्यू हनुमान ड्युटीवाईड या स्पर्धेमध्ये सर्वात महागडा खेळाडू म्हणून याला गणलं गेलं आणि त्या स्पर्धेमध्ये देखील त्याच्या बॅटमधून धावांचा पाऊस पाहायला मिळाला. परंतु इथे ऋतिक गोरदे सारख्या एका वेगवान गोलंदाजासमोर प्रथमेश सूद कशा पद्धतीने धावा जमवेल याकडे लक्ष असेल. पहिला चेंडू आहे, फुल टॉस टाकलेला चेंडू आणि यावेळेला प्रथमेश माघारी परतेल. गोल्डन डकचा शिकार, पहिला मोहरा गारद झालाय अम्मार 11 या संघाचा. निश्चितच या वेळेला पाहायला गेलं तर खूप महत्त्वाचा हा सामना होता आणि या महत्त्वाच्या सामन्याच्या वेळेला प्रथमेश हा बॉक्स आउटचा शिकार ठरलाय, गोल्डन डकचा शिकार ठरलाय. मैदानामध्ये आलाय निखिल सूर्य, याने देखील अंडराम क्रिकेट आपल्या बॅटमधून गाजून सोडलंय. पराग 9 या संघाकडे तो वेळोवेळी खेळताना दिसतो आणि वेळोवेळी आपल्या ऑलराऊंड परफॉर्मन्सने पराग 9 याला चॅम्पियन देखील तो बनवताना दिसतो. म्हणूनच टॉप 10च्या ऑलराऊंडरमध्ये निखिल याला देखील गणलं जातं. पाहूया आता गरज आहे अम्मार 11 या संघाला यांच्या बॅटमधून धावांची. त्या धावा येणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल. ऋतिकने यावेळेला पहिला मोहरा गारद केलाय प्रथमेशच्या माध्यमातून. फुलटॉस टाकलेला चेंडू आहे, हसन मिया याने तो झेल टिपलाय आणि माघारी जावं लागेल निखिल याला. जर का यावेळेला चेंडू सोडला असता तरी देखील निखिलला माघारी जावं लागलं असतं. परंतु हसन मियाने सांगितलंय मी जर का झेल टिपला तर तो प्रश्नच उद्भवणार नाही आणि झेल टिपला आणि दुसरा मोहरा गारद झालाय. या आजच्या रजनीमध्ये हॅट्रिक होणार का ऋतिकच्या नावावरती
याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि समोर आलाय अंबार 11 या संघाचा एक सिनियर खेळाडू जुनेद. याने देखील आपल्या बॅटिंगने एक दशक गाजून सोडलं होतं. असा हा जुनेद स्ट्रायकिंग एंडला आणि पाहूया हॅटट्रिक चेंडू घेऊन ऋतिक आलाय. समोर असेल जुनेद, हॅटट्रिक चेंडू करण्यासाठी सज्ज आहे. चांगला फटका आहे, सन्नांच्या हातामध्ये जाऊन स्थिरावतोय. डॉट बॉल. काय गोलंदाजी राहिलंय, एकही धाव आतापर्यंत खर्च केली नाहीये. ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय, ज्या लाईन आणि लेंथ वरती गोलंदाजी करतोय, हे महत्वाचे आहे ऑल मिरकॉडा संघासाठी. यॉर्करच्या गतीने टाकलेला हा चेंडू निर्धाव जाईल म्हणूनच म्हटलं जातं मित्रांनो, क्रिकेटमध्ये टप्पा आणि बाहुबलीमध्ये कटप्पा खूप महत्वाचे आहेत. यांच्या विना खेळ अधुरा आहे. परंतु मैदानामध्ये अचूक गोलंदाजी करतोय ऋतिक. चांगली गोलंदाजी आहे. यावेळेला मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न आहे. माघारी जावं लागेल जुनेदला. वाईट मागत होता, परंतु आमचे संकेत सर यांचे CCTV म्हणजे डोळे अतिशय शार्प आहेत. त्यांना तुम्ही चकवू शकत नाही. त्यांना जरी चकवलात तर रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या या कव्हरेजमधून तुम्ही चुकणार नाही. 3 विकेट प्राप्त केलेत आणि या आजच्या रजनीमधील अप्रतिम कामगिरी ऋतिक करतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. 3 मोहरे गारद केले आणि निर्धाव षटक हाताळले. काय गोलंदाजी राहिले. याआधी चर्चा उस्मानीची राहिली होती जयभैरी मुरगुडा संघाकडून खेळणाऱ्या गोलंदाजीची, परंतु आता मात्र मैदानामध्ये चांगली कामगिरी करत वरचढ ठरलाय तो म्हणजे ऋतिक. हा देखील मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू. अनेक मोठमोठ्या स्पर्धांमध्ये हे दोघेही खेळाडू खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु या स्पर्धेमध्ये जर पाहायला गेलं स्ट्रॉंग पोझिशन वरती आहे उस्मान. हसन मिया आलाय वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक पंचक हाताळण्यासाठी. हसन मिया उत्कृष्ट कर्णधारांपैकी एक कर्णधार आहे. चेंडू खाली राहिला. कोकण रेल्वेच्या बोगद्यापेक्षा एक मोठा बोगदा आपल्याला पाहायला मिळाला विकेटच्या मागे आणि 2 धावा प्राप्त होतील. क्लोज विकेट किपिंग करतोय अरबाज. त्यांना माहिती आहे धावा खूप आहेत. क्लोज विकेट किपिंग करतोय. एक चांगला यष्टीरक्षक म्हणून देखील अरबाज याला गणलं जातं. हसन मियाचा चेंडू तो अडवण्यामध्ये अपयशी ठरलाय. मुसा याने कव्हरच्या दिशेने चेंडू अडवलाय. निर्धाव चेंडू येईल. धावफलक जर का पाहायला गेलं अतिरिक्त स्वरूपामध्ये 2च धावा आल्यात, ज्या आत्ताच या दुसऱ्या पंचकातील पहिल्या चेंडूवरती आल्या. काय गोलंदाजी राहिलाय. यावेळेला देखील निर्धाव असेल चेंडू आणि ज्या पद्धतीने गोलंदाजी ऑल मिरकॉडा संघ करतोय, कुठेतरी उशीर झालाय काय हा देखील त्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल. पुन्हा एकदा हसन मिया गोलंदाजी मार्कवरती. ओव्हरफिश टाकलेला चेंडू डिक्लेअर झोनमध्ये जाईल 2 धावांसाठी. या 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल मित्रांनो 4 या आकड्यावरती. नक्कीच एकतर्फी हा रंगलेला सामना आहे असं म्हणायला हरकत नाहीये. अजूनही 39 धावांची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी अंबार 11 या संघाला. इब्राहिम याने हा चेंडू अडवलाय तर 2 पंचकाचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आलाय. धावफलक आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो 4 धावा 2 गडी बाद. नक्कीच 4 धावा धावफलकावर लागल्या. 3 गडी बाद झालेत. अरबाज आलाय गोलंदाजीसाठी. पाहूया. चांगला चेंडू होता. ऑब्रेक चेंडू केला गेला. निश्चितच फलंदाजाला बीट करण्यामध्ये अरबाज यशस्वी ठरलाय. निर्धाव चेंडू यावेळेला ऑस्टमच्या खूपच बाहेर. नोचा इशारा येईल. लाईनच्या बाहेर चेंडू चाकण्यामध्ये यशस्वी झाला होता, परंतु खूप वाईड होता. 5 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात. चांगला चेंडू आहे. यावेळेला डायरेक्ट हिट करण्याची संधी. यावेळेला मैदानाच्या आतमध्ये एक वेगळे चित्र पाहायला मिळालं. अपील केलं गेलंय कॅचचं. मुसायला वाटलं की मस्करीमध्ये सामना चाललाय. नाही मित्र, हा सिरियसली सामना चाललाय. अशा पद्धतीने जर का तू थ्रो केलंस तर तुला असेच कमेंट्स ऐकायला मिळतील. कर्णधाराच्या डोक्यामध्ये वेगळे विचार आहेत, परंतु खेळाडूंच्या डोक्यामध्ये वेगळे विचार आहेत. हे विचार जुळले पाहिजेत. कुठेतरी मुसायला वाटलं होतं की चेंडू माझ्याकडे आलाय, 3 स्टंप दिसतात, फाटकन उडवतो. असं नाही चालत. एंटरटेनिंग समालोचन मी करतोय कारण का हा सामना थोडासा कुठेतरी वेगळ्या दिशेने चाललाय आणि ज्या पद्धतीने ऑल मिरकॉडा संघ या ठिकाणी खेळ करतोय तो अजूनही मॅच मध्ये तग धरून आहे. तो म्हणतो आम्हाला विजय संपादन करायचा आहे. जे ह्या स्पर्धेमध्ये आम्ही
असू अथवा नसू, परंतु चांगला खेळ आमच्याकडून होणं गरजेचं आहे. यावेळेला बाईकच्या स्वरूपामध्ये डिक्लेअर झोनमध्ये राहील चेंडू 2 धावांसाठी. या 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल 10 या आकड्यावरती. यावेळेला चांगला चेंडू होता, चांगलं क्षेत्ररक्षण सन्नांच्या माध्यमातून. निर्धाव चेंडू, धावफलक स्थिरावले 10 या आकड्यावरती. अजूनही 33 धावांची गरज असेल. हसनमिया आणि अरबाज जीवाचं रान करतायत मैदानामध्ये हा सामना जिंकण्यासाठी. लेगस्टंपच्या खूपच बाहेर आहे, चुकी झाले आणि चुकी कोणाबरोबर झाले? अरबाजच्या माध्यमातून ही चुकी झाले. चुकीला माफी नाही. एक्स्ट्रा चेंडू जर का टाकले गेले तर हा सामना अजूनही संपला नाही आहे. 13 धावा धावफलकावर लागल्या गेलेत. अरबाज यापुढे चेंडू करेल. स्ट्रायकिंग एंडला आहे हर्षद, चांगला फटका आहे. निश्चितच यावेळेला कोणतीही चूक केली जाणार नाही. थ्रो चांगला आलाय आणि कर्णधाराने धावचित घोषित केलाय. फलंदाज बाद. 3 पंचकाचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आलाय आणि 3 पंचका अखेरीस धावफलक झालेत 13. उर्वरित चेंडू असतील 5, ज्यामध्ये 30 धावांची आवश्यकता असेल. म्हणजे जवळजवळ 5 चेंडूंवरती 5 षटकार मारावे लागतील. आठवा ती खेळ युवराज सिंगने ज्या पद्धतीने 6 चेंडूवरती 6 षटकार खेचले, तुमच्याकडे संधी आहे 5 चेंडूवरती 5 षटकार खेचण्यात. काही होऊ शकतं, क्रिकेट आहे आणि रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह असेल तर त्यापेक्षाही काही होऊ शकतं. छोटे छोटे ब्लॉक्स बनवून प्रत्येक खेळाडूला पॉप्युलर करण्याचं कार्य सौरभ सरांनी केलंय, त्याबद्दल आम्ही त्यांचे विशेष आभारी आहोत. आणि उत्तरोत्तर त्यांची कामगिरी यशाच्या शिखरावरती जाते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा SPL कडून. खूप चांगलं कव्हरेज त्यांचे कॅमेरामॅन मित्र अनिकेत भाई असतील आणि त्याचबरोबर यश असतील. गेली 3 दिवस आणि आजचा 4था दिवस देखील ते देखील उत्कृष्ट कॅमेऱ्यावर करतायत आणि सर्व रसिक प्रेक्षकांनाही चांगले दृश्य दाखवण्यामध्ये यशस्वी होत आहेत. आणि त्याचबरोबर हे लाईटचं नियोजन आपण पाहत आहे सन्माननीय पवनजी नार्वेकर सर, सुयोगजी मालगुणकर सर यांनी केलंय. त्यांचा मी विशेष आभारी आहोत. आणि स्पर्धा पूर्ण करण्यासाठी जी जागा आहे ती उपलब्ध आम्हाला करून दिले श्री विवेक विनायक फाटक सर आणि त्याचबरोबर श्री विनायक भास्कर फाटक सर. थँक्यू सो मच आपण दिलेल्या सहकार्याबद्दल. समाकालाय गोलंदाजीसाठी ओव्हरपिच चेंडू होता, सरळ दिशेने खेळून काढलाय. निर्धाव चेंडू येईल, कोणतीही धाव नाही. तर निश्चितच ऑल मिरकॉडा संघ विजयाच्या उंबरट्यावरती आहे. चौकार येतोय हर्षदच्या बॅटमधून. या चौकारानेशी धावफलक पुढे सरकेल 17 या आकड्यावरती. समागची यापुढील चेंडू, फुलटॉस टाकलेला चेंडू इब्राहिम याने तो अडवलाय. निर्धाव चेंडू जाईल. उर्वरित 2 चेंडू असतील. ॲव्हरेजला वाढवण्याचा कुठेतरी प्रयत्न मैदानामध्ये चाललाय, हे चित्र आत्ता कुठेतरी कळतंय. हा षटकार आलाय, काही उशिरा का होईना परंतु हर्षदच्या बॅटमधून हा षटकार आलाय. विजयाच्या उंबरठ्यावरती आहे ऑल मिरकवाडा हा संघ आणि पहिला विजय या ठिकाणी साजरा करण्याच्या प्रयत्नात असेल. प्रयत्न चांगला होता आणि अशा पद्धतीने ऑल मिरकवाडा संघाने या सुपर 8 मधील विजय संपादन केलाय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर अंबार 11 या स्पर्धेमध्ये अप्रतिम खेळ केला, त्याबद्दल आपले देखील आम्ही खूप खूप आभारी आहोत. आजच्या रजनीमधील शेवटचा सामना ऑल सोमेश्वर विरोधामध्ये जय भैरी मुरगवाडा. निश्चितच 2 सामन्यामध्ये 1 सामना जिंकलाय ऑल सोमेश्वर या संघाने आणि जय भैरी मुरगवाडा या संघाने 2 मध्ये 2 सामने जिंकलेले आहेत. जर ऑल सोमेश्वर या संघाने हा सामना जिंकला तर ॲव्हरेज पाहिलं जाईल दुसऱ्या क्रमांकासाठी, तर तितकाच महत्त्वाचा हा सामना आहे जय भैरी मुरगवाडा संघाला. सामना अटीतडीचा होईल आणि जर जय भैरी मुरगवाडा हा संघ या सामन्यामध्ये विजयी झाला तर तो सरळ दाखल होईल उपांत्य फेरीसाठी. स्वप्नील आलेम